नमस्कार, मी सुजाता तुमचं स्वागत करते मामाई रेसिपीमध्ये। आज आपण बनवतो आहे पॉम्फ्रेट फ्राय रेशाद मसाला स्टफ करून। तर जाणून घेऊया त्याच्याकरता काय काय लागणार आहे। पॉम्फ्रेट फ्राय या पापलेट फ्राय करण्याकरता मी इथे पापलेट घेतली आहेत। ही व्यवस्थित क्लीन करून साफ करून यांना कट्स करून घेतलेत आणि आता यांना मॅरिनेट करून ठेवायचं आहे मीठ लावून एक 5 ते 10 मिनिटं, जास्त नाही। मी पॉम्फ्रेट फ्राय करायला रेशाड मसाला यूज़ करते आहे। हा रेशाड मसाला कसा बनवायचा याची डिटेल रेसिपी मी व्हिडिओ ऑलरेडी टाकला आहे, तुम्ही तो जाऊन विजिट करू शकता। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती पण देईन, तर तो तुम्ही जाऊन नक्की बघा। आता जो रेशाड मसाला आहे तो या फिशला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, आपल्याला कट्समध्ये व्यवस्थित फील करून घ्यायचं आहे आणि हे लावून झाल्यानंतर आपल्याला एक अजून 5 मिनिटं हे मॅरिनेट करायचं आहे। हा रेशाड मसाला वापरून तुम्ही बांगडा फ्राय पण करू शकता, तुम्ही प्रॉन्स फ्राय पण करू शकता, या तुम्हाला जी आवडते फिश आहे तुमची त्याला हे लावून तुम्ही हे असा रवा फ्राय करू शकता। अप्रतिम लागतं, करून बघा। आता हे मॅरिनेट झालं आहे, आता आपण हे फ्राय करायला घेऊया। याच्याकरता आपल्याला लागणार आहे मॅरिनेटेड फिश, रेशाड मसाला लावलेला, आणि त्याच्यावर आपल्याला लागणार आहे रवा। हा प्लेन रवा आहे। हे फिश त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे रव्यामध्ये, आणि त्याच्यानंतर एक साईडला मी तवा पण गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून तर हे व्यवस्थित कोट करून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे तव्यावर। आता हे मॅरिनेट केलेलं रेशाड मसाला लावलेलं फिश आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, आणि हे स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे एका साईडला, आणि त्याच्यानंतर एका साईडला भाजून झालं की आपल्याला हे फ्लिप करायचं आहे दुसऱ्या साईडला। पाच ते 6 मिनिटं झाली, एका साईडला भाजतंय। आता हे आपण फ्लिप करून घेऊया। आता दुसऱ्या साईडला पण हे मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता याला मस्त छान कलर आला आहे, छान भाजलं गेलं आहे। आपल्याला हे दुसऱ्या साईडला पण असा सेम कलर करून घ्यायचा आहे, तर आपण हे अजून एक 2-3 मिनिटं सेकंड साईडला पण भाजून घेऊया। पॉम्फ्रेट फ्राय इन रेशाड मसाला रेडी आहे। राहिलेला एक पीस आहे तो पण आपण भाजून घेऊया आणि त्याच्यानंतर प्लेट करून घेऊया। तुम्ही माझ्या चॅनल मामाई रेसिपीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, आणि त्याच्या बाजूला असलेला बेल आयकॉन तो पण प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी नवीन रेसिपीज अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल। पॉम्फ्रेट फ्राय इन रेशाड मसाला रेडी आहे सर्व करायला। एन्जॉय करा राईस बरोबर, स्टार्टर्स म्हणून। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मामाई रेसिपीला। परत भेटू अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्टे होम, स्टे सेफ।